अप्पासाहेब धर्माधिकारी यांना आज महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान केला जाणार. न्यूज 18 लोकमतवर पहा सोहळ्याशी संबंधित सर्व घडामोडी. महाराष्ट्र भूषण पुरस्कार सोहळ्यासाठी लाखोंच्या संख्येनं अनुयायी नवी मुंबईत दाखल. खारघर स्थानकात अनुयायांची गर्दी. अमित शहा आज नवी मुंबईत खारघरमध्ये होणाऱ्या महाराष्ट्र भूषण पुरस्कार सोहळ्यात होणार सहभागी. महाविकास आघाडीची नागपुरात वज्रमूठ सभा. सभेला विरोधी पक्षनेते अजित पवार लावणार हजेरी. उत्तर प्रदेशमधील कुख्यात गुंड अतिक अहमद आणि त्याचा भाऊ अशरफ अहमदची गोळ्या झाडून हत्या. वैद्यकीय तपासणीसाठी घेऊन जात असताना पोलिसांसमोरच हत्या. अतिक आणि अशरफच्या हत्येनंतर उत्तर प्रदेशात कलम 144 लागू. तर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथांनी बोलावली उच्चस्तरीय बैठक. हत्याकांड प्रकरणी न्यायालयीन चौकशीचे आदेश. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सीबीआयकडून समन्स. मद्य घोटाळा प्रकरणी आज सीबीआय चौकशी. आणि महाराष्ट्र राज्य नाट्य परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज मतदान. चंद्रशेखर पाटील विरुद्ध यशवंत येवलेकर यांच्यात लढत.